हॅलो गाईज, आपण आता थेरम ऑफ पॅरलर ऍक्सेस बद्दल बोलतोय. आपण दोन बघणार आहेत आज, थेरम ऑफ पॅरलर ऍक्सेस अँड परपेंडिक्युलर ऍक्सेस. तर पॅरलर ऍक्सेस काय आणि परपेंडिक्युलर ऍक्सेस काय हे समजून आपण याच्यासाठी आपल्याला आधी मोमेंट ऑफ इनर्शिया काय हे माहित पाहिजे. तर सगळ्यांनी आधीचे व्हिडिओ बघितले असेल तरच तुम्हाला हा टॉपिक समजेल. तर बघा, आता हा ऍक्सेस आपण काल बघितलं होतं डिस्चा राऊंड. तर इथला आपण मोमेंट ऑफ इनर्शिया काढतो, परत इथे एक लाईन देतो, बरोबर. ही लाईन एकमेकांना पॅरलर आहे. नंतर ही पण काढतो टँजंटची. काहींना सांगितलं होतं मी असं डायमीटरची पण काढतो आपण. आता हे जर दोन एकमेकांना काय झाले, हे दोन ऍक्सेस एकमेकांना हे आय डी म्हणतो, तर हे दोन एकमेकांना परपेंडिक्युलर झाले. पॅरलर आणि परपेंडिक्युलर त्यासाठी वापरतात. खरं तर त्यांनी हा पॉईंट आधी द्यायला पाहिजे होता, पण इट्स ओके, काही प्रॉब्लेम नाही. मी तुम्हाला सांगतो काय करायचंय. आता ही डायग्राम नीट बघा. समजा ह्या डी पॉईंट वरती एक ऑब्जेक्ट आहे, त्याचं मास आहे डीएम. छोटा असणार ना मास, म्हणजे टोटल मास असतं कॅपिटल एम, बट ते कसं बनतं डीएम डीएम सगळे ऍड करतो आपण, किंवा इंटिग्रेशन ऑफ डीएम केल्यावरती आपल्याला कॅपिटल एम भेटतं. तर आपल्याला तेच यूज करायचं इथे. तर दोघांचं डिस्टन्स वेगळे आहे बघा. ह्या पॉईंट पासून ह्या सेंटर ऑफ मास ह्या याच्यापासून हे डिस्टन्स वेगळे आणि हे डिस्टन्स वेगळे, दोन डिस्टन्स आहेत आपल्याकडे, करेक्ट. तर आपला मोमेंट ऑफ इनर्शिया काढायचा. तर मोमेंट ऑफ इनर्शियाचा फॉर्म्युला सगळ्यांना माहिती आहे काय काय इंटिग्रेशन ऑफ डिस्टन्स स्क्वेअर डीएम, हा आपला फॉर्म्युला आहे. तर हा फॉर्म्युला आपल्याला दोन काढायचे, कुठले कुठले, याच्यासाठी सुद्धा आणि याच्यासाठी सुद्धा. म्हणजे आय सी काढायचा आहे, आय ओ पण काढायचा आहे. म्हणजे ओ म्हणजे ओ पॉईंट पासून, सी म्हणजे सी पॉईंट पासून. तर आय सी चा फॉर्म्युला काय असणार आहे, इंटिग्रेशन ऑफ डिस्टन्स, डिस्टन्स सेंटर पासून डिस्टन्स बघा, इथनं इथपर्यंत डिस्टन्स, किती डिस्टन्स आहे ते त्याला सी डी म्हणलेलं आहे त्यांनी. आपण पण काय म्हणणार आहे, सी डी स्क्वेअर. आणि मास किती कन्सिडर करणार आहे आपण, त्याचं डीएम. हे झालं पहिलं. त्याच्यानंतर दुसऱ्याचं काय असणार आहे, आय ओ. आय ओचं काय असणार आहे, डिस्टन्स कुठनं कुठपर्यंत हे डिस्टन्स आहे, म्हणजे काय असणार आहे ओडी स्क्वेअर डीएम. हे झालं दोघांचं. आता आपल्याला टोटल काढायचं. तर टोटल कसं काढणार आहे नीट समजून घ्या. हे समजून, हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे. तर काय करणार आहे दोघांचं आपण, आता इथे बघा, आता ओपन आय ओ बद्दलच बोलूया. आय सी ए नंतर पॉईंट येतो. आय डी म्हणजे ओ पासून बी पर्यंत. हे रफ करतो थोडंसं नीट दिसेल. हे बघा, ओ पासून बी पर्यंत काढायचं आपल्याला डिस्टन्स, करेक्ट. त्याचा स्क्वेअर तो कसा असतो, पायथागोरस थेरम सगळ्यांना माहिती आहे काय असतो, ही साईड स्क्वेअर प्लस सेकंड साईड स्क्वेअर इज इक्वल टू थर्ड साईड स्क्वेअर. म्हणजे इथे पण तेच करणार आहे आपण. ओडी आहे ना बघा, इथे ट्रायंगल काढून दाखवतो मी तुम्हाला. इथे हा पॉईंट आहे ओ, इथे हे डी, इथे काय दिले त्यांनी एन. तर हा फॉर्म्युला काय तयार झाला पायथागोरस थेरम नुसार, इंटिग्रेशन ऑफ ओ एन स्क्वेअर प्लस एन डी स्क्वेअर, करेक्ट. हे झालं याचं आणि डी एम. आता आपल्याला हे सॉल्व्ह करायचं. तर नीट बघा काय काय करणार आहे आपण. याच्यात सुद्धा अजून सुद्धा आपण एक गोष्ट आहे ती खूप इम्पॉर्टंट आहे. काय, ओ डी हे जे दिसतंय तुम्हाला, ते ओडी कुठून कुठे नीट बघा बरं. हे ओडी हे पूर्ण आहे, म्हणजे रफ करतो इथे बघा. ओडी म्हणजे कुठले आहेत, हे दोन पोर्शन आहेत. ओ पासून सी पर्यंतचा एक पोर्शन आणि सी पासून डी पर्यंतचा पोर्शन. त्याला टोटली काय म्हणलेलं आहे त्यांनी, ओ एन म्हणलेलं आहे. तर ओ एनच्या ऐवजी आपल्याला आता काय लिहिणार आहे आपण, ओ सी प्लस सी एन होल ब्रॅकेट स्क्वेअर प्लस एन डी स्क्वेअर आणि डी एम. हे आपल्याला आता सॉल्व्ह करून घ्यायचं. तर आता सॉल्व्ह कसं करून घेणार आहे नीट बघा तुम्ही. इंटिग्रेशन ऑफ, आता हे तर तुम्हाला हा फॉर्म्युला माहीतच आहे सगळ्यांना आय थिंक. ए प्लस बी होल ब्रॅकेट स्क्वेअर काय असतो, ए स्क्वेअर प्लस 2ab प्लस बी स्क्वेअर. तो इथे यूज करावा लागणार आहे आपल्याला. मग काय येणार आहे सांगा. ह्याचा थोडा असा विचार करा व्हिडिओ पॉज करून. काय येणार आहे इथं मग, ओ सी स्क्वेअर प्लस 2 ओ सी सी एन प्लस सी एन स्क्वेअर प्लस एन डी स्क्वेअर, करेक्ट. हे पहिल्या ब्रॅकेटमध्ये आणि नंतर डी एम. तर आता बघा, ह्याच आता मेन क्वेश्चन मध्ये तुम्ही बघू शकता काय दिलेलं आहे अजून. ओ पासून सी पर्यंतची व्हॅल्यू एच दिलेली आहे. काय, ओ पासून सी पर्यंतची व्हॅल्यू एच दिलेली आहे, ती आपण इथे यूज करणार आहे. बघा आता कुठे कुठे यूज करणार, मग ह्या ठिकाणी एक यूज करणार आहे, इथे यूज करणार आहे.
ती लिहून घेऊया. काय घेणार, इंटिग्रेशन ऑफ एच स्क्वेअर प्लस 2 HCN प्लस CN स्क्वेअर प्लस ND स्क्वेअर. करेक्ट. आता अजून काय करू शकतो आपण याच्यात, आता बघा याच्यात लास्ट याच्यात जर आपण हे दोघांचा विचार केला तर इथेही पायथागोरसचा थेरम बसतो. तो कुठला, हा छोटासा ट्रायंगल जो तुम्हाला दिसत असेल या ट्रायंगल मध्ये पायथागोरसचा थेरम बसतोय. तर नीट विचार करून बघा, तुम्हाला याचा आन्सर येईलच. काय तो CN स्क्वेअर प्लस ND स्क्वेअर, म्हणजे सरळ सरळ याचा आन्सर काय लिहू शकतो आपण, एच इथं लिहितो एच स्क्वेअर प्लस 2HCN. एक मिनिट, हे आधी लिहायचं राहिलं, इथं DM आहे. CN प्लस या दोघांच्या ऐवजी काय लिहिणार आहे आपण, सरळ सरळ DC स्क्वेअर आणि DM. आता पुढे काय करणार आहे मग, आता हे जे दिसतंय DM ते प्रत्येकाला मल्टिप्लाय करावं लागणार आहे आपल्याला तिन्ही टर्मला. तिन्ही टर्मला मल्टिप्लाय केल्यावर काय येणार आहे, इंटिग्रेशन ऑफ एच स्क्वेअर DM प्लस इंटिग्रेशन ऑफ 2HCN DM प्लस इंटिग्रेशन ऑफ DC स्क्वेअर DM. हे तुमचा आन्सर झालं. ओके, आता याच्या पुढे आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे. याच्यात आपण थांबणार नाही. तुम्हाला माहिती आहे कॉन्स्टंट टर्मला आपण बाहेर काढायचं असतं. तर बघा बरं याच्यात कॉन्स्टंट टर्म काय, हाईट एच तर चेंज होणार नाही, तर एच स्क्वेअर बाहेर निघालं, आत काय राहिलं DM प्लस इथं 2H बाहेर निघणार आहे, आत काय राहणार आहे CN DM प्लस इथे काय बाहेर निघणार आहे तुम्ही बघू शकता. आता याच्यात लास्ट याच्यामध्ये काय बाहेर निघू शकतं का, तर नाही, सगळं आताच राहणार आहे DC स्क्वेअर DM. आता बघा तुम्ही मेन डायग्राम मध्ये बघून एकच आपल्याला याचा अजून आन्सर मिळणार आहे. डायग्राम मध्ये काय कळते आपल्याला की IC काढायचं आपल्याला, बरोबर. IC ची व्हॅल्यू काय असं, इंटिग्रेशन ऑफ, बघा IC काय असतं DC स्क्वेअर DM. आता हे पहिल्यांदाच आपण ऑलरेडी काढलेले बघू शकतो तुम्ही, हे इथे ऑलरेडी आपण काढून ठेवलेलं आहे. याच्याऐवजी आपण काय लिहिणार आहे आता, सरळ हे इथे लिहितो आम्ही एच स्क्वेअर इंटिग्रेशन ऑफ DM प्लस 2H इंटिग्रेशन CN DM प्लस IC. करेक्ट. मग आता इथपर्यंत झालेलं आहे आपलं. तर हे आपण IO काढतोय, सगळ्यांनी लक्षात ठेवा. काय करतो आपण IO, बघा इथनं हे जे काही सॉल्व्ह केलेलं आहे सगळं IO साठी केलेलं आहे. मग आता लास्ट IO इज इक्वल टू एच स्क्वेअर तसाच राहणार. सगळ्यांना माहिती आहे इंटिग्रेशन ऑफ DM केल्यावरती फायनल आन्सर कॅपिटल M येतं, म्हणजे छोटे छोटे मासेची ऍडिशन केल्यावरती काय होतं, कॅपिटल M. मग आपण हे काय करणार आहे, इथं सरळ सरळ कॅपिटल M लिहून टाकणार आहे. हे रफ करतो पहिलं, काय येणार आहे याच्याऐवजी M एच स्क्वेअर प्लस इथे IC पण लिहून टाकतो. आता राहिलं हे 2HCN DM. आता याच्यात हा पॉइंट समजून घेणं गरजेचं आहे की इथे काय होतं, इथं 2H इंटिग्रेशन CN DM चं आन्सर काय होतं, चेंज करून एक मिनिट दुसऱ्या याच्यात दाखवतो. याच्यात काय, इंटिग्रेशन CN DM चा आन्सर 0 होतं. का, कारण की सेंटर ऑफ मास म्हणजे तुम्ही मग सेंटर ऑफ मास काय असतं, सगळ्या मासचे ऍडिशन करून काय होतं, सेंटरला 0 होतं. तर आपण N हा सेंटर कन्सिडर करून चाललो होतो, म्हणून तिथे 0, म्हणून तो पकडायचा नाही. जर इथं 0 झालं तर 0 मल्टिप्लाय बाय 2H सुद्धा काय येणार आहे, 0च होणार आहे. मग तुमचं फायनल आन्सर काय येणार आहे, IO इज इक्वल टू MH स्क्वेअर प्लस IC. हे तुमचं झालं पॅरलल ऍक्सिस थेरम. तुम्ही हे सगळ्यांनी एकदा नीट लिहून घ्या. आपण याच्यावरती एखादं क्वेश्चन सॉल्व्ह करू. आता बघा कालचंच आपण एखादं घेऊया की काल आपण काय बघितलं होतं. काल मी तुम्हाला सांगितलं होतं रिंग बद्दल. तर रिंगचं सेंटर असेल, मोमेंट ऑफ इनर्शिया काय असतो याचा, M R स्क्वेअर. करेक्ट.
सेंटरसाठी. आता मी काय बोललो, पॅरलर टाकलेलं बघा, असं पॅरलर लाईन मारली. आता मी ह्याला आय सी म्हणतोय आणि ह्याला काय म्हणतो आय ओ. तर मला आय ओ काढण्यासाठी काय लागणार आहे, एम एच स्क्वेअर प्लस आय सी. हे मी फॉर्म्युले काल सांगितले होते. तर आता काय होणार आहे, एम एच स्क्वेअर, आय सी किती आहे, ऑलरेडी आय सी इथं देऊन दिलेलं आहे आपल्याला, एम आर स्क्वेअर. आता इथं आर स्क्वेअर एच स्क्वेअर ते काय समजून घ्या, मी हे डिस्टन्स आहे ना, त्यांनी आधी याच्यात आपण आर म्हणलं होतं, इथं एच म्हणलंय म्हणून चेंज झालेलं आहे. इथं एच म्हणलं तर तुम्हाला इथे सुद्धा आरच्या ऐवजी काय म्हणावं लागणार आहे, एचच कन्सिडर करावं लागणार. मग फायनल आन्सर किती आलं, 2mh स्क्वेअर. बस असा असतो पॅरलर ऍक्सेस थेरम. सगळ्यांना समजलेलं कसं यूज करायचं आहे काय, तरच त्याच्या पुढे करण्यात पॉईंट आहे. अजून एक सांगतो मी, की सपोज एक डिस्क असेल, डिस्क म्हणजे ही पूर्ण भरलेली आहे, त्याबद्दल काय करणार आहे आपण, चेंजेस फक्त काय होणार आहे, इथे चेंज होईल, इथे चेंज होईल. चेंज काय होतं ते बघू शकतो तुम्ही. इथे याचा फॉर्म्युला काय असतो, हाफ एम आर स्क्वेअर असतो, पण इथं हाईट एच, डिस्टन्स एच घेतलं म्हणून एच स्क्वेअर. ते पण लिहिणार आहे आपण इथे. मग काय, हाफ एम एच स्क्वेअर. फायनल आन्सर काय येणार आहे मग, 1 म्हणजे 3/2 एम एच स्क्वेअर. हे तुमचं फायनल आन्सर झालं. हे एवढं इझी असतं. जर तुम्हाला मोमेंट ऑफ इनर्शिया टॉपिक समजलेला आहे तर तुम्हाला हा टॉपिक समजायला काही वेळ लागणार नाही. आणि हा पॉइंट खूप इम्पॉर्टंट आहे, पॅरलर ऍक्सेस थेरम. पॅरलर ऍक्सेस थेरम खूप इम्पॉर्टंट आहे, हे तुमच्या एक्झामला विचारू शकतात. तुम्हाला नीट समजून करा. ठीक आहे, आपण आता परपेंडिक्युलर ऍक्सेस थेरम बघणार आहोत. हे बघा, आता परपेंडिक्युलर ऍक्सेस थेरम काय आहे, जसं आपण मागाशी बघितलं तसंच ह्या पी पॉइंट वरती सपोज काय एक मास आहे, त्याला आपण काय म्हणणार आहे, डीएम. तर तो ऍक्सेस वरती आहे, तर इथं परपेंडिक्युलर म्हणजे कसं बघू शकतो तुम्ही, एक हा उभा आहे आणि एक आडवा आहे. तर आता हे तिसरं कन्सिडर, दोन कुठलेही कन्सिडर केले जातात परपेंडिक्युलर साठी, एक असा आणि एक असा. आता हा तिसरा रेफरन्स साठी घेतात, तो बघा कसा यूज करतो आपण. ह्या पॉईंट वरती आहे, तर आता काय होणार, म्हणजे 3D डायग्राम मध्येच हे जास्त करून येतं. तर आता इथे दोन असणार मोमेंट ऑफ इनर्शिया, कुठे कुठे, एक इथे एक असणार आहे, सॉरी 3 असणार आहे, इथे एक असणार आहे आणि इथे एक असणार आहे, 3 ऍक्सेस वरती. आता तुम्हाला माहिती आहे हे जो डिस्टन्स दिसतोय हा सेंटर पर्यंतचा, तो रिझल्टन असतो, माहिती ना, असं काढलेलं आहे आपण रिझल्टन. हा एक्स आहे, इकडे काय वाय. मग आपल्याला माहिती आहे काय करतो आपण, झेड इज इक्वल टू दोघांचे ऍडिशन वगैरे. मोमेंट ऑफ इनर्शियाचं पण तसंच असतं. मोमेंट ऑफ इनर्शिया काय असणार आहे, आय झेड इज इक्वल टू आय एक्स प्लस आय वाय. म्हणजे तुम्हाला एक्स आणि वाय यांचं मोमेंटमची काय करावं लागणार आहे, ऍडिशन करावं लागणार आहे. मग आता दोघांची ऍडिशन करण्यासाठी पहिलं मोमेंट ऑफ इनर्शिया काय असतं हे काढणं गरजेचं आहे. तर ते कसं काढायचं, पहिलं आता आपण डिस्टन्स कन्सिडर करूया. ए एम पर्यंतचा डिस्टन्स काय म्हणलेलं आहे, वाय. आणि सॉरी पीएम पर्यंत वाय म्हणले, पीएन पर्यंत काय म्हणलेलं आहे, एक्स कन्सिडर केलेलं. तर आता आपल्या हे सांगू शकता तुम्ही इझिली पायथागोरस थेरम नुसार सुद्धा, इथे वाय येते, इथे सुद्धा काय कन्सिडर करणार आहे, वाय हे डिस्टन्स असतं. तर काय असतं पायथागोरस थेरम नुसार, झेड स्क्वेअर इज इक्वल टू वाय स्क्वेअर प्लस एक्स स्क्वेअर. करेक्ट. आता इनर्शिया काय असतो, इनर्शियाचा फॉर्म्युला माहिती आहे सगळ्यांना, आय इज इक्वल टू इंटिग्रेशन ऑफ डिस्टन्स स्क्वेअर म्हणजे आर स्क्वेअर डी एम, असा फॉर्म्युला आहे. मग इथेही आपल्याला तोच यूज करायचा आहे. काय घेणार आहे आपण, इनर्शिया. करेक्ट. इनर्शिया पहिल्यांदा मोठं करतो मी, आय इनर्शिया ऑफ एक्स काढायचा. तर बघा बरं, एक्स हा इथे एक्सेस, ह्या एक्सेसचं डिस्टन्स किती आहे त्या पॉईंट पर्यंतचा, वाय हा डिस्टन्स आहे. म्हणजे काय घेणार आपण, वाय स्क्वेअर डी एम. आणि आय वाय किती येणार आहे बघून तुम्ही थोडासा विचार करून सांगा. इथे एक्सेस आहे, तर एक्सेस इथे डिस्टन्स किती आहे, वाय. म्हणजे इथे काय येणार आहे, वाय स्क्वेअर डी एम. दोघांची ऍडिशन करायची आहे. बघा वरती इथे लिहिलेलं आहे मी ऑलरेडी. म्हणजे काय घेणार आहे इथे, आय झेड इज इक्वल टू इंटिग्रेशन ऑफ वाय स्क्वेअर प्लस एक्स स्क्वेअर डी एम कॉमनली लिहिलं आहे बाहेर. आता एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर, आता याचं काय होणार आहे, मग सिंपल आहे ना, काय घेणार आहे याचं. आता हे कसं केलं कळलंय सगळ्यांना, झेड स्क्वेअर म्हणजे झेड स्क्वेअर इथं लिहितो मी वाटलं असतं. इनर्शिया झेडचा काय असतो, डिस्टन्स स्क्वेअर. डिस्टन्स कसा काढतो आपण, आय थिंक डिस्टन्स कसा, झेड स्क्वेअर आहे ना, डिस्टन्स झेड आहे, तर त्याच्याऐवजी हे मी इथं प्लॉट करणार आहे काय,
वाय स्क्वेअर प्लस एक्स स्क्वेअर dm असं. तर मग त्याच्याऐवजी आता तुम्ही इनर्शियाचा यूज करू शकता. जर सेपरेट केलं मी इंटिग्रेशन तर काय होणार आहे इथे dm दोघांना लावलं ओके प्लस एक्स स्क्वेअर dm एक्स स्क्वेअर dm. तर फायनल आन्सर काय येणार याचं याच्याला काय म्हणले आपण dx म्हणले ix म्हणलेलं आणि दुसऱ्याला काय म्हणलेलं आहे iy म्हणलेलं आहे. झालं हेन्स प्रूव्ह. म्हणजे दोघांचं काय करावं लागणार आहे आपल्याला ऍडिशन करावं लागतं. हे तुमचं फायनल आन्सर. आता हे आपण याच्या आधीही बघितलेलं आहे नसेन आठवत कालच्या लेक्चरमध्ये बघितलेलं आहे. हे मी सांगितलेलं आहे. हा तुमचा एवढेच लॉ आहे. जर माहीत असेल तर भारीच आहे नसेल तर मी तुम्हाला एखादं एक्सप्लेन करून देतो. हे बघा डिस्कचं एक्झाम्पल देतो मी. डिस्क होती अशी बरोबर असं त्याचा ऍक्सेस आहे तर त्याचा मोमेंट ऑफ इनर्शिया काय असतो m r² करेक्ट. आता मी अबाउट द रेडियस सांगतो. रेडियस म्हणजे असा सांगतो. आता झालं परपेंडिक्युलर ही लाईन एक अशी ही लाईन एक अशी. तर परपेंडिक्युलर झालं तर तिसऱ्या ऍक्सेसची गरज असते. मी सांगितलंय तर तिसरा ऍक्सेस असा द्यायचा म्हणजे हा काय झेड ऍक्सिस हा वाय ऍक्सिस हा काय घेणार आहे एक्स ऍक्सिस. तर इथे पण तोच फॉर्म्युला यूज होणार आहे. काय आय झेड काढायचं ना तर काय होणार आहे आय एक्स प्लस आय वाय. तर किती येणार आहे त्याचे थोडंसं विचार करून पण तुम्ही सांगू शकता. आय झेडचा किती आहे इथे आय झेड इथे ऑलरेडी मी लिहिलेलं आहे. आय झेड किती आहे m r² डिवाइड बाय 2 आणि एक्स आणि वाय दोन्ही एकमेकांना इक्वल असतात. सेम आहे सेम डिस्टन्स वरती असतात. म्हणजे हे सेम असतील तर मी आपला सरळ सरळ असं लिहू शकतो आय एक्स प्लस आय एक्स. दोघांचे ऍडिशन केलं किती बनणार आहे 2ix m r² डिवाइड बाय 2. 2 इकडे मल्टिप्लाय मध्ये इकडे आल्या ते डिवाइड m r² डिवाइड बाय 4ix. हे तुमचं मोमेंट ऑफ इनर्शिया झालं अबाउट द डायमीटर. बस एवढंच सिंपल क्वेश्चन आहे. झालेलं आहे दोन्ही पॅरलल ऍक्सेस थेरम आणि परपेंडिक्युलर ऍक्सेस थेरम. आता याच्या पुढचे पॉइंट आहेत ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू.